नवरात्री, दसरा आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्व नागरिकांना मी हार्दिक शुभेच्छा देईन। नवरात्री पर्व सुरू आहे, दसरा आहे आणि धम्मचक्र प्रवर्तन दिन सुद्धा 14 ऑक्टोबरला आहे। मी या शुभदिनी एक मागणी करतोय की अनेक शहराचे नाव बदलवण्यात आले। उत्तर प्रदेशापासून सुरुवात झाली आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुद्धा औरंगाबादचं नाव संभाजीनगर वगैरे ठेवण्यात आलं। त्याच धर्तीवरती हे नागपूर शहर हे ऐतिहासिक शहर आहे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं नागपूर शहर, त्याचा वेगळा ठसा म्हणजे जगाच्या नकाशावर पडलेला आहे आणि धम्मदीक्षा दिली। लाखो लोक त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित झाले आणि त्या ठिकाणी धम्मदीक्षा झाली। आता म्हणून माझं म्हणणं असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या नागपूर शहराला देण्यात यावं, म्हणजे येथील बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मानवंदना देण्यासारखं होईल, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला सलामी दिल्यासारखं होईल। आणि म्हणून पहिली मागणी या देशामध्ये मी नागपूरचं नाव बदलवलं पाहिजे, ही मागणी माझी आहे आणि राहणार आहे। आम्ही याकरता माननीय पंतप्रधान, माननीय राष्ट्रपती, माननीय शरदचंद्र पवार साहेब, माननीय नितीन गडकरी साहेब, ह्या सर्व माननीय उद्धवजी ठाकरे, या काँग्रेसच्या सोनियाजी गांधी यांना सर्वांना भेटून नागपूर शहराचं नाव हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर च्या नगर म्हणून झालं पाहिजे, अशी माझी मागणी या निमित्ताने आहे। साधारण आपण जी मागणी केलेली आहे याच्यावर ठाम राहणार आणि कुठपर्यंत हा लढा पुढे नेणार? निश्चितच झालं पाहिजे। आमच्या आयुष्याची सर्वात मोठी मागणी राहील ही। आतापर्यंत तर आम्ही त्या ठिकाणी अनेक मागण्या केल्या पण त्या पूर्ण झालेल्या नाही। दादरचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं द्यावं अशी मागणीसुद्धा आम्ही केलेली होती मागे। ते आता एक एअरपोर्टचं नाव ते बदलवलं, ती माझीच पहिली मागणी होती। आणि संविधान चौक त्याचं म्हणजे सूचक म्हणजे मी आहे। महानगरपालिकेमध्ये ठराव मी ठेवला की संविधान चौकाचं म्हणजे RBI चौकाचं नाव संविधान चौक द्या म्हणून। ते तर झालं, परंतु नागपूर नगरीचं नाव जर समजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं दिलं तर निश्चितच आंबेडकरी जनताच नाही तर सर्व, कारण की बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा तर दिली, परंतु भारतीय देशाचं संविधानसुद्धा लिहिलं। त्याच्यामुळे एक मोठं काम या देशाच्या इतिहासामध्ये साजेस राहील असं मला या ठिकाणी वाटते। आणि ही माझी पहिली मागणी सर्व नेत्यांनी त्या ठिकाणी एकमताने मान्य केली पाहिजे।